हाय, तर चला आता आपण स्वयंपाक करून घेऊ. कावी छोकली कुठे गेली पिण्या? कावी गेली खेळ. आणि अभ्यास? अभ्यास तिला अभ्यासच नाही म्हणून खेळायला गेली. मोठी अभ्यास करायला गेली त्यांनी त्यांच्या घरी. मम्मा मी पण एवढं लिहून जाऊ अभ्यास कराय. कुठं? दादा त्यांच्या घरी तिकडी अभ्यास होत आहे माझा. त्या दादाची बहीण नाही ना करून देत अभ्यास? कोणची? बारकी बहीण. ते दादाला परेशान करते. मी काय करतो ती मला काय करायला लागली की मी आपलं गपचिप लिहितो. काय पिकप आपलं लिहायचं गपचिप. मम्मा मला काय करायचं कोणी हाणाव नाही तर नाही हाणाव गपचिप लिहायचं आपलं. तुला तू तरी शाळा शिकून मोठा हो. मला संभाळचं ना मोठा झालं. हा आपलं घर कुणी बांधलं रे? तू का ग घराला सामान हे सगळं कुणी आणलं? इट भट्टीवर आपण गेलो होतो तेव्हा पप्पा दारू पित होता. खरं नाही आता इथे आल्यावर तर कोणची सवय लागली दारू प्याला. भट्टीवर बी पित होता सण्या पण ते गाऱ्याकडे असल्यामुळं ते आपल्याला कळत नव्हतं. तुला कळत नव्हतं इट भट्टीवर भांडणं झालेलं तुला माहितीत का? पप्पा रुचून गेलेला एकदा आठवत का तुला? सोनू माव आपण सगळे होतो आठवत का? तो आपल्या शिर्डीला बोकड आणि पाठ झालेली आठवती का? तेव्हा आम्ही गच्चल गुंडी खेळत होतो आणि तेव्हाच झालेला. कोणच्या तर पोरांनी आपल्याला सांगितले की तुमच्या कारण शिर्डीला बाळ झाले आणि ती मम्मी शिर्डी आहे ना त्या बाळांना चाटत पण नव्हती असं बघायची. तेव्हा पप्पा दारू पित होता का? हा म्हणून ते निघून गेले आणि भांडण झाले. मग भट्टीच्या मालकीनेला आपल्याला हात लावून लावलेला आठवत का तुला? मग आपण टेम्पोत गेलो लोक नाही. काय म्हणलं? पप्पा पण यायचं ना मग ना गाडी घेऊन लपत लपत. माझ्या लेकरांना मी एवढं शिक्षण देणार जितकं मला देणं होतं तेवढं. कसं आहे माहितीये का? लेकरांचं भविष्य लई हे आहे कारण माझ्या लेकरांना बघितलंय बरं का. सण्या तर अजून बारकाच आहे. सण्याला तेवढं काही कळत नाही. बहुतेक लहानपणाच्या गोष्टी त्याच्या ध्यानात राहिल्या नसतेल्या कदाचित. आता सुद्धा तो कसा बोलतोय बघितलं ना तुम्ही. घरामध्ये पीठ नाही काय नाही. सण्या हे तांदूळ कुठले रे? तो कुठं आणलं होत? अग आमच्या शाळेत नाही तांदूळ मिळलेला. भात भेटतो का शाळेत? भात बी भेटतो ना तांदूळ बी भेटलं. हा का तांदूळ भेटलेला आहे ना तेव्हाला आहे. कोणच भात नाही बनवलं ते तांदूळ मिळलेलं. हा आपल्याला गेलं की तुझं तुला जर तांदूळ नसतं भेटलं तर आपण काय खाल्लं असतं? आता कसं तर माझं डोकं राहिलं होतं अजून डोकं दुखायला लागलं. डोकं पापामुळे उठलं असं झोपणं. पप्पाची माहिती कर नाही. खरं खरं सांग खोटं खोटं नाही. खरं येते का नाही? नाही. खरं मनापासून सांग माझी शपथ घेऊन सांग. तुझी शपथ नाही. मग कोणाची माया येते? तुझी. मला सांभाळचे का म्हातारं झालं? चल कालवण काय करू आता आपल्याला? डाळीची आमटी करू का? डाळीची आमटी म्हणजे काय? मुगाची डाळ शिजवायची. हा कर ती ती वाली भाजी लय चांगली आहे मामा लय चांगली लागते मला. माझ्या पोरांना एवढा जीव लावणार एवढा जीव लावणार का नाही? मग माझ्या लेकरांना मी जीव लावते या पण माझी लेकरं तशी का करते ती काय माहिती. सण्याला तर माझ्या लेकराला माहिती आहे ना पिल्या. फक्त अभ्यास करून लय मोठा साहेब व्हायचं बरं का तुला. ध्यानात ठेव.
पोरींच्या माया कशामुळे तुटली माहिती का? ते हॉस्टेलला होते ते यांना कळायला लागलं की काय तर लय बारकी होती, पहिलीलाच होती, पहिलीला तिला हॉस्टेललाच टाकली होती. छोकली पण तिकडच ठीक आहे. बाबाच्या पायातच मी लेकरं हॉस्टेलला ठेवली. कुणाला सांगायचं काय म्हणायचं, लोक माझीच चूक काढतात. कर नाही आला कर या लागल्याला काही करा कशाला येतोय म्हणा, नको येऊ इकडं तमाशा मांडायला रिकामा. येऊ नको म्हणा इकडं, माझं एक तर डोकं फिरतं या. ही अक्षा आणि ज्योती, ज्योती तर काय गिरगिटच आहे म्हणा सोडा. एक दिवस आली की तिचं भागलं, दुसऱ्या दिवशी नाही आली. त्याच्यावर नाही कळलं बाबा भाऊ आपला शिव्या देऊन गेलाय, भांडून गेलाय, आपण जाव घरी बघून याव तसं नाही तिला वाटलं. आणि मी तर तिथं जातच नाही, मी तर पहिल्यापासून तिथं जात नाही, कारण मला तिथून हकलून लावल्यापासून मी जात नाही तिथं. ती आली तर इकडे येते. ते कसं असतं माहितीये का, आपल्याजवळ जर असलं तरच आपल्याला नातेवाईक असतात, आपल्याकडे काय नसलं तर आपल्याला कुणी नसतं, कुणी कुणाचं नाही. स्वार्थी असतात सगळे, सगळे स्वार्थी असते. ते ज्या टाईप मला आपल्याला गरज असते ना त्यांची, तेव्हा आपल्याला कुणीच नसतं, कुणीच नसतं. आपल्या टायमाला उभं राहायला आपल्याला कुणीच नसतं. आपण कुणाच्या जर टायमात कसं जरी उभं राहिलं तरी. मम्मा बोला, तुझं हिलो झालं ना, माझ्या ती मॅडमला फोन केला अगं, का सांगू का, दुलगीला अभ्यास मला माहितीच नाही कोणचा दिलेला आहे. करते तर चला सण्याचा अभ्यास विचारते मॅडमला. चला.